सहकारी लोकांना चिरडण्याची दीपक केसरकर यांची पद्धत आहे। हा ट्रेलर आहे। भाजपनं सावध राहावं असा सल्ला उभाटा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश रावळे यांनी दिलाय। आजपर्यंत केसरकरांबरोबर मी जवळजवळ 8 वर्ष काम केलं। म्हणजे 2014 मध्ये 5 फेब्रुवारी 2014 मध्ये केसरकरांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आणि तेव्हापासून जवळपास 2022 पर्यंत मी केसरकरांबरोबर प्रवेश केला आणि त्या मध्यात मी तालुका प्रमुख म्हणून प्रमुख पदावर होतो। केसरकरांची नेहमी पद्धत राहिली आहे, कार्यपद्धत, की नेहमी ते आपल्या सोबत असणाऱ्या म्हणजे जो काही सहकारी आहे त्यालाच चिरडण्याचं काम हे केसरकर नेहमी करतात आणि त्याचं उदाहरण हे आता भाजपवाल्यांना कळून चुकलं असेल किंवा येणाऱ्या काळात कळेल की ज्या पद्धतीने केसरकरांची कार्यपद्धत कशी आहे, वेळेस त्यांनी ओळखली पाहिजे केसरकरांची कार्यपद्धत कशा तऱ्हेची आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी सुद्धा केसरकरांना धडा शिकवला पाहिजे असं मला वाटतं। मला वाटतं ही केसरकरांची ही भाजपला धडा शिकवण्याची सुरुवात आहे, परंतु आता ही सुरुवात आहे, म्हणजे अभी तो ये शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या। मला वाटतं येणाऱ्या काळात राजन तेलींना सुद्धा योग्य जागेवर केसरकर ठेवतील। जर आज केसरकरांना भविष्यात भाजपकडून सहकार्य राहिलं तर आज ते निवडणुकीपुरतं सहकार्य घेतील। मग राजन तेली असेल, विशाल परब असतील आणि कोणी संजीव परब असतील, या सगळ्यांकडून सहकार्य करतील। मात्र पुढच्या 2025 मध्ये हे सगळेजण भाजपचे नेते मंडळी सुद्धा कुठच्या कोपऱ्यात असतील हे केसरकर ठरवतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।